राष्ट्रीय क्रीड़ा दिनाच निमित्ताने छत्रपति संभाजीनगर महानगर पालिके वती आम्हाला खेळूया या अभियान अंतर्गत छत्रपति संभाजीनगर जिम्नास्टिक असोसिएशन यांच्या मदतीने आज नारेगाव या महानगरपालिकेच्या शाळेच्या ठिकाणी साहित्याचं पूजन आणि तसेच या ठिकाणी एक जिम्नास्टिक कोच ठेवून या मुलांना खेळाची प्रति रुची वाढवणे आणि शाळेला दररोज जायला लावणे हा कार्यक्रमाचा उद्देश आहे। आणि या जिम्नास्टिक असोसिएशनचे श्री देशपांडेजी आणि आमचे मित्र विशालजी देशपांडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो। आणि आज उपस्थित सर्व लोकांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो। आणि माझ्या इच्छा आहे की प्रत्येक मुलांनी खेळलं पाहिजे आणि खेळत असताना सावध बाळगायला पाहिजे आणि मुलांनी या वस्तूचा वापर करत असताना ट्रेनरच्या देखरेखामध्ये करणे हे गरजेचं आहे। आणि जिल्हास्तरीय मदर ऑफ ऑल गेम्स म्हणतात, बट ॲट द सेम टाईम काळजीपूर्वक ट्रेनरच्या मार्गदर्शनात जर केलं कुठलाही इंजुरी होत नाही, वॉर्मअप करणे आणि नंतर प्रॅक्टिस करणे आणि नंतर कूल डाऊन करणे हे फार गरजेचं असतं। आणि जिम्नास्ट आणि माकड मध्ये थोडेच फरक असतं, ते फक्त ट्रेनिंगचा। तुम्ही माकडसारखं उडी मारतात, आपण लहानपणी मी असताना मी पण माकडासारखं इकडे तिकडे उडी मारायचो, त्याला काही मेडल नाही मिळायचं। परंतु प्रॅक्टिस जर केलं त्याच उडीला एक रूपांतरण देऊन चांगल्या पद्धतीने मेडल मिळू शकतो। आणि आतापर्यंत भारताला ऑलिम्पिक्समध्ये एकही ऑलिम्पिक्समध्ये मेडल मिळालेला नाही आहे। आणि मी आता विशालजी सोबत बोलत होतो, या शाळेमध्ये असे भरपूर मुलं आहेत की नॅचरली टॅलेंटेड आहेत। या सर्व मुलांना फक्त एक गेमच नव्हे, अजून हे फ्लोअर पेंटिंग बाकी राहिलेली आहे आणि या फ्लोअर पेंटिंग नंतर अजूनही वस्तू या शाळेसाठी दिलं जाणार आहे, ज्यामध्ये कबड्डी मॅच असतील, बॅडमिंटनच्या असतील आणि एक वेळा जर कंपाऊंड झाल्यानंतर एक नॅचरल जो आर्टिफिशियल ग्रास असतं सिंथेटिक टर्फ त्यामध्ये तुम्हाला फुटबॉल ग्राउंड सुद्धा देण्याचं आमची मानत आहे। परंतु त्यासाठी मला काय पाहिजे, मॅसेजचे हर बार वही पूछता हूँ, मुझे क्या चाहिए, मुझे क्या चाहिए, पढ़ाई पढ़ाई कब होगी, स्कूल में आए तो होगी ना, आज स्कूल में कौन कौन नहीं आया, मैं हर दिन देखता हूँ, हर एक को मम्मी पापा को मैं खुद फोन करता हूँ, मेरे अधिकारी फोन करते हैं, कौन टीचर नहीं आए, यहाँ पे कौन सिपाही नहीं आए, जो टीचर अटेंडेंस नहीं लेते उनका पगार उस दिन का नहीं दिया जाएगा।
या